पार्वे रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। आज मी गोडाचे पदार्थ बनवणार आहे, नवरात्री स्पेशल। तर त्यासाठी सुरुवातीला आपण एक एक पदार्थ बनवणार आहे, 4 पदार्थ बनवणार आहे। तर सुरुवातीला मी बटाट्याचा शिरा बनवणार आहे। तर त्यासाठी मी हे 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत। सुरुवातीला गॅसवर पॅन ठेवलेला आहे मी। आता यावर हे 2 चमचे तूप टाकणार आहे। आता यामध्ये हे बटाटा खिसून टाकणार आहे, किंवा हाताने पण असं करू शकता। आता हे बटाटा तुपावर चांगला परतून घ्यायचा अगोदर। आता यामध्ये मी थोडंसं दूध वापरणार आहे। आता दूध टाकून परत चांगलं मिक्स करून घ्यायचं। आता यामध्ये मी साखर टाकणार आहे। साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता। आता साखर पण चांगली मिक्स करून घ्यायची। बटाट्याचा शिरा झालेला आहे। आता हे असं लाल भोपळ्याचा शिरा करणार आहे। हे लाल भोपळं हे मी असं त्याचं सालपट काढून खिसून घेतलेलं आहे। 1 वाटी खीस आहे हे। तर मी आता हे लाल भोपळ्याचा शिरा बनवणार आहे। याच प्रकारे मी राजगिऱ्याचा शिरा पण व्हिडिओ टाकलेला आहे। तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या। आता गॅसवर कढई ठेवलेली आहे मी। यामध्ये 2 चमचे तूप। खूप झटपट होणाऱ्या रेसिपी आहेत। तुम्हाला जर साबुदाणा भगर खाऊन जर कंटाळा आला ना, तुम्ही अशा प्रकारे एकतर हे देवाला नैवेद्य पण होतो याचा गोडाचा, आणि खाण्यासाठी पण खूप पौष्टिक रेसिपी आहे त्या। तर आता अगोदर हे मी तुपावर थोडंसं परतून घेणार आहे। तर 2 मिनटं हे परतून घेतलेलं आहे मी तुपावर, कारण भोपळा लवकर नरम होतो। आता हे चांगला नरम झालेला आहे। या 1 वाटी खीस आहे, तर त्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकणार आहे। साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार। तर साखर पण चांगली मिक्स करून घ्यायची यामध्ये। पूर्ण भोपळ्याला पाणी सुटलेलं आहे। पूर्ण हे साखर यामध्ये आता शिजून घ्यायची भोपळ्यामध्ये। हे चांगलं परतून घ्यायचं म्हणजे। आता हे साखरेमुळे पाणी सुटलेलं होतं, ते पूर्ण मी यामध्ये आटून घेतलेलं आहे। आता यामध्ये थोडीशी वेलची पूड आणि थोडेसे बदामाचे काप। तर हलवा आपला झालेला आहे रेडी। तर आता लाल भोपळ्याचा शिरा झालेला आहे। आता मी भगरीचा शिरा बनवणार आहे। तर ही 2-3 वेळा भगर धुवून घेतलेली आहे पाण्याने। इकडे पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आता परत 2 चमचे तूप टाकणार आहे, आणि ही धुवून घेतलेली भगर। ही भगर चांगली तुपावर भाजून घेणार आहे अगोदर। पूर्ण म्हणजे भगरीला तूप सुटेपर्यंत भाजून घ्यायची भगर अगोदर तुपामध्ये। तर तुपावर चांगल्या प्रकारे भगर भाजल्या गेलेली आहे। आता ही अर्धी वाटी भगर आहे, तर यामध्ये मी 1 वाटी दूध टाकणार आहे। आता दुधामध्ये शिजून घेणार आहे मी भगर अगोदर। शिजते तोपर्यंत साबुदाण्याची खीर बनवू। तर हे अर्धी वाटी साबुदाणा आहे भिजत घातलेला। तर त्यासाठी मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे। हे दुसऱ्या गॅसवर मी ठेवणार आहे उकळण्यासाठी। अगोदर पाण्यामध्ये मी साबुदाणा पूर्ण शिजून घेणार आहे। या ठिकाणी पाण्याला उकळी आलेली आहे। यामध्ये आता हे भिजवलेला साबुदाणा टाकणार आहे। कधी कधी दूध टाकल्यामुळं साबुदाणाची खीर म्हणजे फाटते, त्याच्यासाठी अगोदर हे साबुदाणा असा पाण्यामध्ये शिजून घ्यायचा, म्हणजे आपली खीर व्यवस्थित होते। भगर शिजली का नाही? भगर शिजलेली आहे। आता यामध्ये मी चवीनुसार गूळ टाकणार आहे। गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा यामध्ये। गूळ चांगला मिक्स झालेला आहे। आता यामध्ये थोडीशी वेलची पूड आणि थोडेसे ड्रायफ्रूट बदामाचे काप। आता हे पण चांगलं मिक्स करून घेणार आहे।
तर अशा प्रकारे आपला भगरीचा शिरा पण तयार झालेला आहे। तर अशा प्रकारे साबुदाणा शिजलेला आहे। आता यामध्ये मी साखर टाकणार आहे, साखर तुमच्या आवडीनुसार। यामध्ये साखर मिक्स झालेली आहे। आता यामध्ये 1 वाटी दूध टाकणार आहे। दूध मी गरम करून घेतलेलं आहे। दूध पण चांगलं मिक्स करून घ्यायचं। पण तयार झालेले आहे। आता यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट आणि वेलची पूड हे चांगलं मिक्स करून घेणार आहे। तर अशा प्रकारे साबुदाण्याची खीर पण तयार झालेली आहे। तर अशा प्रकारे तयार झालेले आहेत आपले 4 पदार्थ गोडाचे। तर हे बटाट्याचा शिरा केलेला आहे। अगोदर सुरुवातीला थोडासा पातळ होता, पण आता बघू शकता किती घट्ट झालेला आहे। थोड्या वेळाने ते घट्ट होते। नंतर हे आपला लाल भोपळ्याचा हलवा, भगरीचा शिरा आणि साबुदाण्याची खीर। तर अशा प्रकारे हे 4ही गोडाचे पदार्थ तयार झालेले आहेत। खूप करण्यासाठी झटपट आणि चवीला चविष्ट लागतात। नक्की तुम्ही ह्या नवरात्रीला करून बघा। व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा।